तर हाय, मला ओळखलंच असेल, मी अमोल साधवे जे ऑल गव्हर्नमेंट जॉबवर आपले व्हिडिओज बनवत असतो आणि तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. तर चला मी तुम्हाला माझा एक युट्यूब सेटअप दाखवतो, ज्या ठिकाणी मी आपली गव्हर्नमेंट जॉबची माहिती आणि इन्फॉर्मेशन पुरवत असतो, जेणेकरून तुम्हाला माहिती पडेल की मी आपले गव्हर्नमेंट जॉबचे व्हिडिओज कसे रेकॉर्ड करतो. तर चला मी तुम्हाला माझा रूम दाखवतो. या ठिकाणी बघा माझे घर आणि या ठिकाणी एक पर्सनल रूम आहे, ज्या ठिकाणी मी माझी रेकॉर्डिंग करत असतो. आता या ठिकाणी एक लाइटिंग लावलेली आहे, बट मी फेस कॅम करत नाही मोस्टली. आणि ही आहे रिंग लाईट. मी रिंग लाईट तुम्हाला लावून दाखवतो. बेस्ट रिंग लाईट, पण यूज होत नाही जास्त करून. आणि हा झाला आपला रूम. या ठिकाणी बघा आपण थोडं झूम आउट करून घेऊया. ओके, तर हा पाठीमागे आपला स्टँड, त्यानंतर काही पुस्तकं यांचा मी उपयोग फक्त व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी करतो, जेणेकरून तुम्हाला चांगले आणि बेस्ट कंटेंट प्रोव्हाइड करू. पाठीमागे एक ग्रीन पडदा, ज्याचा उपयोग मी कधीच करत नाही, पण तुम्ही बघितलंच असेल. ठीक आहे. आणि या ठिकाणी बघा एक डिस्को लाईट आहे, बघितलंच असेल. 2 व्हिडिओमध्ये मी रेकॉर्ड केलेला. आणि हे आहे आपला लॅपटॉप. या ठिकाणी आपलं यूट्यूब चॅनल आहे, हे बघा ऑल गव्हर्नमेंट जॉब. आणि एक काम करू, आपण लाईट बंद करू. हे बघा ऑल गव्हर्नमेंट जॉब आपला यूट्यूब चॅनल, ज्या ठिकाणी 3,500 सबस्क्रायबर झाले आहेत आणि टोटल आपले 71 व्हिडिओ आहेत. आणि एक अशीच आपली यूट्यूबची जर्नी आहे, ज्या ठिकाणी मी हे व्हिडिओ रेकॉर्ड करतोय आणि तुमच्यासाठी प्रोव्हाइड करतोय. पाठीमागे पण एक ग्रीन लाईट दाखवलाय. आणि जेव्हा मला गरज पडते त्यावेळेस मी वरचा फॅन ऑन करतो आणि व्हिडिओ रेकॉर्ड करत असतो. आणि ही कॅमेराची बॅग, जो मी आता हातात कॅमेरा धरलेला आहे तो कॅनॉनचा आहे, पण बॅग आहे निकॉनची. आणि थोडं शेअर मार्केट पण करत असतो, जसं की माझं डेली रुटीन शेअर मार्केट आणि युट्यूबचे व्हिडिओज बनवण्यामध्ये जात असतात. पंखा मी बंद करतो. ही आपली चेअर, हा आपला बेड, ज्या ठिकाणी मी माझे व्हिडिओ रेकॉर्ड केल्यानंतर जर मला थोडा आराम करायचा असेल तर या ठिकाणी मी झोपून जातो. आणि तर मित्रांनो, तुम्ही माझा पर्सनल रूम बघितलाच असेल, तर मी या ठिकाणी व्हिडिओज कसे रेकॉर्ड करत असतो आणि तुमच्यासोबत ते व्हिडिओज कसे बनवून एडिट करून तुमच्यासोबत शेअर करत असतो. जनरली मी एडिटिंगची जी कन्सेप्ट आहे ती तुमच्यासोबत शेअर केलेली नाहीये, बट मी तुम्हाला हा सेटअप का दाखवतोय, कारण माझी जर्नी कशी होती की मी युट्यूबला कशी सुरुवात केली. इंजिनिअरिंग केली. इंजिनिअरिंग केल्यानंतर मी प्रायव्हेट जॉब केला. प्रायव्हेट जॉब केल्यानंतर मग मी माझे इक्विपमेंट्स आणि इन्स्ट्रुमेंट घेतले. मला या ठिकाणी आधीपासूनच आवड होती, तर मी सुरुवात करण्या अगोदर मी सगळ्या गोष्टी घेऊन घेतल्या ज्या मला गरजेच्या आहे युट्यूबसाठी. आणि युट्यूबसाठी मी सुरुवात केली. आणि आज आपले 3,500 सबस्क्रायबर झाले आहेत. आणि 3,500 सबस्क्रायबर फक्त आणि फक्त तुमच्याकडेच झाले आहे, कारण तुम्ही सगळे सपोर्ट करत असता आणि या ठिकाणी सांगत असतात की आम्हाला हा व्हिडिओ हवा. अशा बऱ्याचशा गोष्टी सांगत असतात की ज्या ठिकाणी मी तुमच्यासोबत कंटेंट शेअर करू. आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करतात, शेअर करतात, म्हणजे तुमच्यामुळेच या चॅनलची ग्रोथ होते. आणि माझ्याकडून मी तुम्हाला आभार व्यक्त करतो, कारण तुम्हीच या चॅनलची ग्रोथ सगळ्यात जास्त केलेली आहे आणि तुमच्यामुळेच हे चॅनल आहे. तर तुम्ही असाच या चॅनलला सपोर्ट करा. मला आधीपासून गव्हर्नमेंट जॉबची आवड होती, बट सनग्लासेस लावल्यामुळे मला गव्हर्नमेंट जॉब करता येणार नाही असा माझ्या मनात न्यूनगंड होता लहानपणापासून. त्यामुळे मी लहानपणापासून गव्हर्नमेंट जॉबच्या अपोजिट गेलो आणि मी दुसऱ्या क्षेत्राकडे वळालो. म्हणजे मला वाटतं की मी इंजिनिअरिंग करावी आणि मी इंजिनिअरिंग करायला सुरुवात केली. तर माझं एज्युकेशन झालं डिप्लोमा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग. आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झाल्यानंतर मग मी प्रायव्हेट जॉब केला. आणि त्यानंतर तुम्हाला मी सांगितलंच की मी पुढे काय काय केलं. आणि रेग्युलर मी आता तुमच्यासाठी कन्सिस्टंट व्हिडिओ टाकतोय, म्हणजे जेणेकरून या चॅनलची ग्रोथ झाली पाहिजे आणि प्लस तुमची पण ग्रोथ झाली पाहिजे. म्हणजे आपण सोबत ग्रो करतोय. तुम्हाला काही अडचण असतील तर तुम्ही मला या ठिकाणी सांगत असता, बरोबर. त्या हिशोबाने मी तुम्हाला या ठिकाणी गाईड करत असतो आणि नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवर देत असतो. तर हीच माझी जर्नी होती. आणि यामध्येच मी तुम्हाला सांगितले की इंजिनियर झाला एक युट्यूबर. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुमच्यासोबत रेग्युलर कंटेंट प्रोव्हाइड होतील आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे गव्हर्नमेंट जॉबची, सरकारी जॉबची माहिती मिळेल.